हाय फ्रेंड्स, मी विद्या कालेकर. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. नेहमी तेच पोहे खाऊन कंटाळा येतो. आज मी इथे अगदी वेगळे फोडणीचे पोहे करणार आहे. तुम्ही एकदा हे पोहे केले तर नेहमी ह्याचीच फरमाईश होईल. चवीला खूप छान लागतात आणि अगदी 5 मिनिटात होतात. त्यासाठी इथे मी 4 कप नायलॉन पोहे घेतले आहेत. हे पोहे कुठल्याही किराणा दुकानात मिळतात. पातळ चिवड्याचे पोहे वेगळे असतात आणि हे नायलॉन पोहे वेगळे असतात. पातळ चिवड्याच्या पोह्याचे दडपे पोहे केले जातात. हे पण आपल्याला साधारण तसेच करायचे, पण ह्याला दडपून ठेवायची गरज नाही. त्यासाठी इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आणि ते अगदी बारीक चिरून घ्यायचे. 2 टोमॅटो, ते पण मीडियम साईजचे आहेत. मोठा असेल 1 घेतला तरी चालेल, ते पण अगदी बारीक चिरून घेतले. अर्धा कप कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. 2 ते 3 मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. कढीपत्ता आणि अर्ध लिंबू. पोहे करायच्या आधी आपल्याला नायलॉन पोहे छान चाळून आणि निवडून घ्यायचे, कारण त्याच्यात एक भट्टीतले तांदूळ राहिलेले असतात अख्खे. ते खाताना दाताखाली येतात, त्यामुळे ते खूप छान असे चाळून घ्यायचे. कढईत मी इथे 2 चमचे तेल घेतलं आहे. आपल्याला तेल गरम करून त्यात साधारण 1/3 कप मी शेंगदाणे घेतले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि छान खरपूस तळून घ्यायचे. हे बघा, खूप छान असे खरपूस तळून झालेत. मी ते पोह्यांवरच काढून घेते. गरम तेलात अर्धा चमचा मोहरी तडतडल्यावर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आणि इथे मी गॅस कमी ठेवला एकदम, कारण आपलं तेल जास्त तापलं तर फोडणी करपेल. आणि मिरच्या घालून घ्यायच्यात. कढीपत्ता घालायचा आहे. 1 पाव चमचा हिंग घालायचं आहे. आणि हळद, अर्धा चमचा हळद घातली. मी गॅस बंद केला आहे. आणि आता ही फोडणी आपल्याला त्या पोह्यावर घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे पोहे. मी थोडेसे पोहे कढईत घालून कढईचं तेल सगळं काढून घेते. पोहे खायच्या आधी तुम्ही ही फोडणी मिक्स करून ठेवू शकता, पण कांदा, टोमॅटो हे सगळं जे आपण आता घालणार आहोत ते मात्र अगदी पोहे खायच्या 5 मिनटं आधीच घालायचे, नाहीतर मग तुमचे पोहे खूप असे मऊ पडतील. आता हे मी छान मिक्स केलेलं आहे. त्यात मी बारीक चिरलेला कांदा छान असा सगळा मोकळा करून घ्यायचा आहे आणि मग टाकायचा आहे. आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. मला कोथिंबीर जास्त घालायला आवडते, म्हणून मी इथे अर्धा कप कोथिंबीर घेतली आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडीशी मी गार्निशिंगसाठी काढून ठेवते. मी इथे अर्ध लिंबू घेतलं आहे. लिंबाला किती रस आहे त्याप्रमाणे आपल्याला लिंबू लागणार आहे. नंतर तुम्ही टेस्टप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि लिंबू नेहमी असं हातावर पिळायचं, म्हणजे आपल्याला बिया काढायला सोपं जातं. हे बघा, बिया अगदी सगळ्या हातावर आल्यात. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि अर्धा ते 1 चमचा आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. मी इथे 1 चमचा साखर घालते. साखर घातल्यावर सगळे पोहे खूप छान असे मिक्स करायचे. आपले पोहे रेडी आहेत. तुम्हाला हे पोहे जर अजून हेल्दी हवे असेल तर ह्याच्यात तुम्ही स्प्राऊट थोडेसे वाफवून किंवा असेच कच्चे तुम्हाला जसे आवडतील तसे घालू शकता. साधारण अर्धी ते 1 वाटी स्प्राऊट ह्याच्यात घातले तरी चालतील. आणि ओल्या नारळाचा चव घातला तरी चालणार आहे. त्यामुळे हे पोहे जास्त हेल्दी होतील. मस्त पोहे तयार आहेत. पोहे लगेचच सर्व करायचे. जास्त वेळ ठेवायचे नाही, ठेवले तर हे मऊ होतात. म्हणून फोडणी आधी घातली तरी चालेल, पण जे काही कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आहे ते अगदी आयत्या वेळी घालायचं आहे. आणि वरनं तुम्ही शेव, फरसाण किंवा अगदी 0 नंबरची शेव ह्यापैकी जे काही तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही वापरू शकता. पण हे नक्की घाला, ह्याने खूप छान टेस्ट येते. खूप छान चटपटीत असे पोहे तयार आहेत. मी हे प्लेटमध्ये काढून घेते. आणि गार्निशिंगसाठी वरून शेव घालायचे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे माझ्या व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल.